या नाटिकेचे नाव आहे छकुल. माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल, माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल, बाळा स्वप्नात तुला दोन्ही डोळ्यांनी जपलं. माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल, माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल. पाळण्यात निजला काळजाचा तुकडा, खुदू खुदू हसला चंद्रावाणी मुखडा. पाळण्यात निजला काळजाचा तुकडा, खुदू खुदू हसला चंद्रावाणी मुखडा. हसू गालावरच मी कस ओठांनी टिपलं. माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल, माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल. माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल, माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल. उद्या होशील बाळा पित्या परी तू गुणी, इष्ट लागेल तुला हेवा करील कुणी. उद्या होशील बाळा पित्या परी तू गुणी, दृष्ट लागेल तुला हेवा करील कुणी. भविष्यात तुझ्या माझ्या काय गुपित लपलं. माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल, बाळा स्वप्नात तुला दोन्ही डोळ्यांनी जपलं. माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल. माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल. माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल.
देखना दिवाण भित्तीवर ठेवा. काय करायचंय त्याला? देण्या घेण्याचं नको जमायला. नाकापेक्षा मोती जड नको. अगं एकुलता एक मुलगा आहे माझा. मानानं पान मिळालं नाही तर जग दुनिया नावं ठेवील मला. अगं पण अरे जरा तू तरी सांग. तो काय सांगतोय? त्याचा बाप कधी पापणी वर करून बोलला नाही माझ्याशी. हा तर मुलगा. काय विलास? हो हो हो. पण आई माझं काय, तू म्हणशील तसं. लक्षात ठेव, शेवया सोजीच्या असल्या तरी शिजवल्याशिवाय चव येत नाही त्याला. काय? हा मग बोला, परपक्षाचं काय म्हणणं आहे? आम्ही काही जास्त मागणारी माणसं नाहीत. लग्न करून द्यायचं. मुलाला सुटाबुटाचा पोशाख, 1 तोळ्याची अंगठी, 2 तोळ्याची साखळी आणि 40,000 रोख. पण लग्नात 10 तोळे सोनं तुम्ही मुलीच्या अंगावर घालायला पाहिजे. बाकी काय, जेवण्या खाण्याचा आणि मान पानाचा खर्च तुमचा. मी काय म्हणतोय, हे सगळं प्रीतीला सोडून होते हो. प्रीतीप्रमाण झालं म्हणजे बरं. अहो 10 गावात शोधला तरी असा सोऱ्या सापडणार नाही. नाही ते तुमचं सगळं खरं आहे हो. पण मी दुबळा माणूस. माझी पोरगी हीच माझी दौलत. मी तुमच्या पाया पडतो. माणसानं हातरून बघून पाय पसरावत. दीड दमडीचे लोक लायकी नसताना आमची बरोबरी करता. अशा वक्ताला असं वाईट वगैरे बोल नका कसा बाईसाहेब. पोर हळद काढायला येईल तेव्हा दागिने करीन मी. पण आता पोरीवर अन्याय करू नका सा बाईसाहेब. पोरीचं लगीन म्हणजे तिचा जन्म असतो. या तिला तुम्ही लाज वाटत नाही असं बोलायला? कावळ्याच्या चोचीनं मोती टिपताय काय? हा? मला शिकवताय छानपणा. हे देवा, मी पूर्वजन्मी काय पाप केलं होतं जे तू माझ्या पदरी 2-2 मुलीला जन्म दिलास. अरे मुलीच माझ्या पदरी घालायच्या होत्या तर त्यांच्या बरोबर त्यांच्या लग्नासाठी थोडी धन दौलती दिली असतीस. बाबा तुम्ही दूर जा माझ्या नजरेतून. दूर जा तुम्ही माझ्या नजरेतून. तुमचा थवाडी मला दाखवू नका. अरे तुमच्या कारची नेस माझी बायको मला सोडून गेली. बाबा अरे तुमच्या जागी मला एक मुलगा राहिला असता तर मला हा मनस्ताप झाला नसता रे. सोळा मला तुम्ही जा कुठं मरा. माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं तुम्ही. माझ्याकडे तेवढा पैसा नाही. मी काय करू. मी काय करू. मला माफ करा माझ्या बाळांनो, माझ्या लेकरांनो मला माफ करा. मी तुमच्यासाठी काही नाही करू शकलो. या हुंड्या नावाच्या भस्मासूर राक्षसा पुढे मी नाही जाऊ शकलो. बाळांनो माझा माफ करा. मला माफ करा. मी तुमची आईची शेवटची इच्छा सुद्धा पुरी करू शकत नाही. तुमच्या आईची शेवटची इच्छा मी पुरी करू शकत नाही. मला माफ करा. मला माफ करा. मला माफ करा. हे परमेश्वरा, का बनवलंस तू मला मुलगी? का दिला जन्म एका गरीब बापाच्या घरात? जर हीच नियती होती तर जन्मताच परत का नाही बोलावून घेतलंस मला? गरीबाची मुलगी म्हणून जन्माला येणं पाप आहे तर नको हा जन्म. नको हा जन्म. आता माझ्याने नाही पहिली जात माझ्या बापाची तळमळ. माझ्या बापाच्या कांद्याचं ओझ मी कमी करेन.
मी कमी करेन. बाबा बाबा मला नाही मरायचंय. माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली आहे. मी विष घेतलंय. मला वाचवा. ताई मला खूप त्रास होतोय ग. बघ ना ग, माझ्या तोंडातून रक्त जातंय. मला वाचव ना ग. बाबा मला तुमच्या सोबत राहायचंय. ताई मला तुझ्यासोबत खेळायचंय ग. मला कोणीच दिसत नाही. माझ्या डोळ्यासमोर अंधार येतोय ग. ताई मला वाचव ना ग. कोणी मला वाचवलं येत कशाला नाही. भाऊ मला वाचव. माझा जीव जातोय. ताई ऐक ना ग. बाबा देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही. सांग कुठं ठेवू माथा कळनाच काही. देवा कुठं शोधू तुला मला सांगना. प्रेम केलं एवढाच माझा रे गुन्हा. देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी. देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी. माझ्या ह्या जीवाची आग लागू दे तुझ्या उरी. आर पार काळजाचा कादिलासा घावतो. दगडाच्या काळजाचा दगडाचा देवतो. बोलक्यामध्ये लुकलुकलेला तुझा पहिला दात आणि पहिल्यांदाच घेतला तोंडी तू मऊ भात. आई म्हणणे आधी सुद्धा म्हटली होतीस बाबा. आई म्हणणे आधी सुद्धा म्हटली होतीस बाबा. रांगत रांगत घेतला तू जेव्हा घराचा ताबा. लुटू लुटू उभं राहत टाकलंच पाऊल पहिलं. दूरच पाहत राहिलो. जवळच राहिलं. जवळच राहिलं. कशी काळाची चाहूल आली. बाग सुखाची करपून गेली. कशी काळाची चाहूल आली. बाग सुखाची करपून गेली. कसे विपरीत झालं सारं होता सोन्याचा संसार. माझ्या राणीचा दरबार होता सोन्याचा संसार. होया राणीचा दरबार. पार्वती, सरस्वती, लक्ष्मी,